नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुष्पा सरोदे रेसिपीजमध्ये. आणि आज आपण बनवत आहोत भरली भेंडी फ्राय. अर्धी वाटी खोबरं, अर्धी वाटी दाण्याचं कूट, एक चमचा राईची डाळ भरडलेली आणि एक चमचा जिरं पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ. भेंडी अशी फ्राय भेंडी करायची, अशी मधून चिरून घ्यायची भेंडी आणि हा मसाला तयार करायचा. हे खोबरं घ्यायचं, अर्धी वाटी खोबरं भाजून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सगळं घालायचं. खोबरं भाजून घेतलंय, दाण्याचं कूट, राईची डाळ, जिरा पावडर, हळद, हिंग, लाल तिखट, मीठ, चमचा साखर, हे सगळं एकत्र असं चुरून घ्यायचं. भेंडी भरायची भरली अशी. कढईमध्ये अशी तेल नाही घालायचं, अशी सुकीच ठेवायची लावून. जरा अशी होऊन दे गरम. गॅस जरा वेळ मोठा ठेवायचा, ते तापायचं. किती मिनिटं ठेवायचं? एक 5 मिनिटं. थोडी कढई तापली ना, बस बारीक करायची आणि असं थोडं थोडं तेल टाकायचं. बारीक वर तीळ, असे थोडे थोडे तीळ याच्यावर भेंडीवर तीळ घालायचे. तीळ घातल्यानंतर असं थोडीशी दाबून घ्यायची. ठेवायचं 10 मिनिटं बारीक ठेवायचा. बारीकवर 10 मिनिटं ठेवायची. आता ही भेंडी अशी परतायची. असे सगळ्या अशा उलट्या करून घ्यायच्या. थोडा मोठा करायचा, परत असं थोडं थोडं तेल टाकायचं. गॅस बारीक करायचा. दहा मिनिटं ठेवायचे फक्त. नाही भाजले तर थोडा मोठा करायचा. थोडा मोठा करायचा आणि मग परत लगेच बारीक करायचा. मोठा 1 सेकंद मोठा करायचा आणि परत बारीक करायचा.
इथे आपली भरली भेंडी फ्राय झालेली आहे. तुम्हाला आवडला असेल आजचा व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.